आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. सध्या सिंधुदुर्गामध्ये व्यावसायिक सिलेंडर मिळणं बंद झालंय, तर घरगुती गॅसचं बुकिंग मोबाईलवरून होत नसल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे केवायसी करण्यासाठी गॅस एजन्सी बाहेर कणकवलीत ग्राहकांच्या रांगा लागल्या. याचा आढावा घेतलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या आपण बघितलं तर कमर्शियल सिलेंडरची आवक बंद झालेली आहे आणि त्यानंतर हॉटेल व्यावसायिक आता काही दिवसात हॉटेल बंद करण्याच्या मार्गावर. तशाच पद्धतीने घरगुती सिलेंडर देखील आता बघितलं तर ऑनलाईन बुकिंग होत नाही आहे. ऑनलाईन बुकिंगमध्ये मोठे अडथळे येतोय. फोन केल्यानंतर फोन देखील लागत नाही अशी काही जणांची तक्रार देखील आहे, काही जणांनी सांगितलं आहे. त्याचपासून आता ज्या गॅस एजन्सीच्या दारामध्ये आहोत, आपण बघतोय की जी सिलेंडर घेण्यासाठी पावती करण्यासाठी ही जी रांग लागलेली आहे ती एकत्रित दिसत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी काय नेमकी परिस्थिती आहे, नेमकं काय सांगतात. ही दुसरी रांग आहे ती केवायसी करण्यासाठी आहे. म्हणजे मोबाईलची जी केवायसी आहे ती झालेली नाही आणि ती म्हणजे गॅस घेण्यासाठी आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर केवायसी करावा लागतो आणि तो केवायसी नसल्यामुळे आपल्याला सिलेंडर मिळू शकत नाही. त्याच अनुषंगाने गॅस एजन्सीने सांगितले केवायसी करावी लागेल आणि बुकिंग करावे लागेल आणि 25 दिवसाच्या नंतरच सिलेंडर मिळेल. ते की 21 दिवसाच्या शासनाच्या गाईडलाईननुसारच सिलेंडर मिळेल सांगितलं. एकंदरीत काही जे नागरिक आहेत तिथे बुकिंग करतायत किंवा सिलेंडर नेण्यासाठी किती वेळ तुम्ही रांगेत आहात एकंदरीत आणि काय सांगितलं तर बुकिंग होतंय का? बुकिंग 5 दिवसानंतर बुकिंग होते. एकदा आज मारला तर 5 दिवसांनी बुकिंग होतोय. म्हणजे वेळ लागतो, 4-5 दिवस लागतात बुकिंग करायला. लागतंय बुकिंग करायला. काय मेसेज काय येतोय? मॅसेज त्यांचं पहिला येत नाही, 5 दिवसाच्या नंतर मॅसेज येतोय ऑर्डर बुकिंग झालेलं. काय सांगा? मेसेज येत पण नाही कधी कधी येत नाही. येत नाही. आणि 25 आज बुकिंग केल्यानंतर जर गॅस घेतलेला असेल तर 25 दिवसानंतर आम्हाला दुसरा मिळेल. फोन लागत नाही. फोन लागत नाही. फोन लागत नाही. निश्चितच फोन लागत नाही. बुकिंगचा मेसेज जो आहे खूप नंतर येतो असं एकंदरीत सांगतात बरेच जण आहेत. काही काय सांगाल तुम्ही बुकिंग रांगेमध्ये एकंदरीत बघतोय बरं किती वेळा तुम्ही या रांगेमध्ये आहात? मी 1 तास झाला. तर 1 तास झाला रांगेत उभा आहे. काय सांगण्यात येतंय? त्यांच्या बुकिंगसाठी आलेलं आहे. इथे पावती केली जाणार आहे. तर पावती करण्यासाठी रांगेत उभा राहिलेलो आहे. नंबर लावायला काय अडथळा येतोय? नंबर लागतच नाही यांचा पहिला आणि फोन उचलला जात नाही तिकडनं. नॉट इन सर्व्हिस तुमची जी सेवा आहे ती सध्या बंद आहे असं म्हणून सांगितलेलं जात आहे. काही काय सांगाल किती वेळ रांगेत उभा तुम्ही? मी आताच आली आहे, पण मी कालपासून बुकिंग करत होते. ते नंतर मग झालं बुकिंग माझं, पण रिंग उचलतच नाही. उचलतच नाही. निश्चितच बुकिंग होत नाही असं एकंदरीत सांगताय. आणि दुसरी रांग आहे ती का की केवायसी केला तुम्ही का की केवायसी केला? किती वेळ लागतो केवायसी करायला? आता इथे किती वेळ लागलो? जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला. 1 तास झाला असेल ना. 1 तास झाला. मग केवायसी केल्याशिवाय सिलेंडर दिलं ना जात नाही असं सांगता येतं. हा असं सांगतो, आम्ही मुंबईत असतो त्याच्यामुळे एवढं काम. केवायसी केल्यानंतर सिलेंडर दिला जातो. बरेच जे महिला आहेत किंवा अन्य जे पुरुष आहेत ते बघतोय की रांगेमध्ये उभे आहेत केवायसी करण्यासाठी. लोकांना बऱ्याच जणांना माहिती नाही की आपली केवायसी झाली की नाही. मग त्याच्यासाठी एक स्वतंत्र काउंटर नेमावा. त्याची इन्क्वायरी झाली तर तो मनुष्य निदान ताटकळत एका लाईनीत पावतीसाठी थांबणार नाही. ज्याचं एक केवायसी नसेल तो केवायसीची लाईन लावेल आणि ज्याला बुकिंग पावती करायची असेल तो पावती करेल. एवढं सुटसुटीत व्यवस्थित जर नियोजन केलं तर या लोकांची ही जी काय उन्हातान्हात ताटकळत उभे आहेत ती तक्रारी येणार नाही. सिलेंडर घेण्यासाठी येत आहे तुम्ही, एकंदरीत किती वेळ लागतो सिलेंडर मिळण्यासाठी? किती वेळ आता जवळजवळ सकाळपासून वेळ गेलाच आहे. आता 4 तास झाले. लाईन भरपूर आहे आणि विनाकारण हे पण सिलेंडर उपलब्ध आहेत? सिलेंडर उपलब्ध आहेत पण देत आहेत कुठे? असून देत नाही आहे. काल आता गाडी आमच्या इकडे फिरली, तिकडे सिलेंडर देतो नाही आणि अर्ध्यांना दिले अर्ध्यांना नाही दिले. सिलेंडर घेण्यासाठी आलात, काय नेमकी परिस्थिती आहे ती? आता काय म्हणजे बघतोय मी, आता लाईनी लागलेल्या आहे तिथे आणि आता काय कशी पोझिशन आहे ती मी मला माहिती नाही, पण आता बघतोय मी लाईनी इथे काय पोझिशन आहे सिलेंडरची ती बघायसाठी आलो आहे.
इथे तर आपण बघतोय की खूप गर्दी आहे, एकंदरीत सकाळपासून रांग लावावी लागते. पण हे KYC आणि ऑनलाईन बुकिंग आहे त्यांनाच सिलेंडर मिळतोय. एकंदरीत जोपर्यंत म्हणजे सिलेंडर उपलब्ध आहे तसं एजन्सीकडून सांगण्यात येतं, प्रशासनाकडून सांगण्यात येते, पण KYC मुळे सिलेंडर आपल्याला मिळत नाही आहे. तशाच पद्धतीने ज्यावेळी बुकिंग होतं त्यावेळी बुकिंगचा फोन लागला जात नाही, उचलला जात नाही, मेसेज येत नाही. त्यामुळे हा मोठा गोंधळ एकंदरीत आहे असं एकंदरीत आपल्याला दिसत आहे कणकवलीमध्ये. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.